वस्तु शोधों का चौथे वर्षांआधी गणित आणि खगोलशास्त्राच्या एका मध्यमवयीन प्रतिभावंत प्राध्यापकाने स्वतः बनवलेल्या दुर्बिणीने पहिल्यांदा आकाशाकडे पाहिलं. रात्रीच्या त्या आकाशाकडे पाहताना इतर सगळ्यांप्रमाणेच गॅलिलिओ गॅलिलींना सुद्धा आश्चर्य वाटलं. त्यांना वाटलं होतं की कदाचित त्यांना चंद्र ताऱ्यांना खूप जवळून पाहता येईल. त्या सुमारास जहाजांसारख्या दूर अंतरावरच्या गोष्टींना जवळून पाहण्यासाठी छोट्या दुर्बिणींचा शोध लागला होता. मग गॅलिलिओंनी एक अधिक शक्तिशाली दुर्बीण बनवली आणि ती आकाशाच्या दिशेने रोखली. त्या दुर्बिणीने त्यांना विश्वाच्या त्या गोष्टी बघता आल्या ज्या साध्या डोळ्यांनी पाहू शकत नव्हते. गॅलिलिओ हे चंद्रावरील पर्वत आणि विवर पाहणारे पहिले मनुष्य होते. त्याआधी लोकांचा असाच समज होता की चंद्र एकदम सपाट आहे, पण गॅलिलिओंच्या दुर्बिणीने चंद्राचा पृष्ठभाग हा पृथ्वीच्या पृष्ठभागासारखाच आहे हे उघड केले. जेव्हा त्यांनी दुर्बीण गुरुग्रहाच्या दिशेने वळवली तेव्हा त्याच्या भोवती असलेले चार छोटे तारे पाहून त्याने धक्काच बसला. ते तोपर्यंत कोणीही पाहिलेले नव्हते. दुसऱ्या रात्री ताऱ्यांनी जागा बदलल्या होत्या. त्यांनी अचूक निष्कर्ष काढला की तारे मुळात गुरु भोवताली फिरणारे चंद्र होते. लोकांना आकाशातल्या त्या गोड फिकट पांढरक्या रेषेकडे पाहून आश्चर्य वाटत असे, जिला आकाशातली गंगा मानली जात असे. ती नक्की कसली होती याचा शोध कदाचित गॅलिलिओ लावू शकले असतील. दुर्बिणीतूनही न दिसणाऱ्या फिकट अगणित ताऱ्यांनी ती बनलेली होती. ते आपल्या सूर्यासारखे सूर्य होते, पण खूप दूर अंतरावरचे हे गॅलिलिओंना कळले. आज आपण महाकाय दुर्बिणी बनवल्या आहेत, ज्या गॅलिलिओंच्या दुर्बिणीपेक्षा हजारो मैल दूरवरच्या गोष्टी पाहू शकतात. हे दृश्य आमच्या सर्वात शक्तिशाली दुर्बिणींपैकी एकीतून टिपलेले आहे, पण ही पृथ्वी नाहीये, हे अवकाश आहे, जिथे दृश्य स्पष्ट दिसण्यामध्ये ढग, प्रदूषण किंवा वातावरण अडथळा आणत नाही. ही आहे हबल अंतराळ दुर्बिण. हिच्यातून आम्ही विश्वातल्या अनेक चित्तथरारक गोष्टी पाहिल्या आहेत. आपल्या तंत्रज्ञानामुळे आता आपण गॅलिलिओंपेक्षाही जास्त गोष्टी जाणून घेऊ शकतो, पण तरीही काही गहन प्रश्न अनुत्तरितच राहतात. की विश्वाची सुरुवात कशी झाली, ते कशापासून बनले, ते किती मोठं आहे, त्यात किती तारे आहेत, विश्वाचं भविष्य काय असेल. वैज्ञानिकांच्या मते त्यांनी यातले काही प्रश्न सोडवले आहेत, पण काहींची उत्तरं त्यांना अजूनही मिळालेली नाहीत. विश्व हे सर्व रहस्यांमधील सर्वात गूढ रहस्य आहे, आणि ज्या उत्तरांमधून त्याची गुपितं उलगडतील त्यातून नवीन शोध लागतील. कदाचित आत्ता हा लघुपट बघणारा एखादा भावी वैज्ञानिक हे करून दाखवेल. वर्तमानातल्या विज्ञानाच्या अंदाजानुसार विश्वाचं वयोमान 14 अब्ज वर्ष असावं. अणुपासून ते अखंड पृथ्वीपर्यंत, सूर्य आणि इतर ग्रह
ग्रहांपर्यंत आणि शेकडो अब्जावधी तारे आणि कोट्यवधी निर्घिकांपर्यंत साऱ्यांना सर्वदूर आढळणाऱ्या सर्व गोष्टी म्हणजे विश्व हे एक अतर्क्य गोड सुद्धा आहे. मानवी इतिहासातल्या आश्चर्यजनक घटनांचा उगम त्यातूनच होतो. युगानुयुगांपासून कित्येक महान तत्वज्ञांनी विश्वाच्या रूपाबद्दल सिद्धांत मांडलेले आहेत. त्यात बऱ्याचदा आधीच्या कल्पनांचा सातत्याने विस्तार होताना दिसतो. विश्वाची आजची कहाणी भूतकाळातल्या महान खगोलशास्त्रज्ञांना कदाचित विचित्र वाटेल. जसे भारतातील विश्वामित्र आर्यभट्ट, ग्रीस मधले टोलेमी, पोलंड मधले कॉपरनिकस आणि इटली मधले गॅलिलिओ. विश्व अस्तित्वात कसे आले याबद्दल आपल्याला कोणालाच निश्चित माहिती नाहीये. काहींच्या मते त्याची निर्मिती अनंत काळापूर्वी झाली होती आणि काहींच्या मते ते नेहमीच अस्तित्वात होते. आजच्या विज्ञानाच्या अंदाजानुसार विश्वाची निर्मिती एका विशाल स्फोटातून म्हणजेच बिग बँग मधून झाली असावी अंदाजे 14 अब्ज वर्षांपूर्वी. विश्वातले सगळे द्रव्य कण छोट्या गोटीच्या आकाराएवढ्या एका वस्तूमध्ये केंद्रित झाले असावे. अचानक आपल्याला अनाकलनीय अशा कारणामुळे तिचा स्फोट झाला आणि विश्व अविश्वसनीय रीत्या उष्ण होऊन प्रसरण पावले आणि नंतर हळूहळू ते थंड झाले. जन्माच्या वेळी विश्व म्हणजे फक्त ऊर्जा आणि गुरुत्वाकर्षण यांचं मिश्रण होत आणि त्यातल्या काही ऊर्जेचं रूपांतर द्रव्य कणांमध्ये झालं. आधी काळातल्या द्रव्य कणांनी मूल द्रव्यांना जन्म दिला. पहिल्या 30 मिनिटांमध्येच हायड्रोजन आणि हेलियमची निर्मिती झाली. नंतर तारे निर्माण झाले आणि त्यातून इतर मूलद्रव्यांची निर्मिती झाली. जन्मानंतर कित्येक अब्ज वर्षांपर्यंत प्रसरण पावण्याच्या आणि थंड होण्याच्या प्रक्रियेनंतर विश्वाने शैशवाच्या सुरुवातीच्या काळात पाऊल टाकलं. त्यानंतर बऱ्याच चित्तवेधक घटना घडू लागल्या. गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाखाली काही द्रव्य कण एकत्रित होऊन इतस्तः विखुरलेले घनदाट गुच्छ निर्माण झाले. वायू आणि धुळी कणांचे हे गुच्छ सत्य शेवटी ढासळले आणि त्यातून दीर्घिका निर्माण झाल्या. दीर्घिकांमधल्या हायड्रोजन आणि हिलियम वायूंचे विघटन होऊन छोटे ढग तयार झाले. या ढगांमधूनच दीर्घिकांमधल्या पहिल्या ताऱ्यांचा जन्म झाला. त्यावेळी निर्माण झालेले बरेच तारे महाकाय होते पण ते काही कोटी वर्ष जगू शकले. नंतर त्यांचा स्फोट झाला. त्या भयानक तीव्रतेच्या स्फोटांना म्हणतात अतिनव ताऱ्यांचा स्फोट, सुपरनोवा. आश्चर्याची गोष्ट म्हणजे जीवन निर्मितीसाठी आवश्यक अशी सगळी मूलद्रव्ये त्या महाकाय ताऱ्यांच्या तप्त अंतर्भागातच बनली होती. जेव्हा त्यांचा स्फोट झाला तेव्हा ती मूलद्रव्ये आंतरतारकीय अवकाशाच्या अतिथंड वातावरणात फेकली गेली. या सुपरनोवाच्या स्फोटातून दुसऱ्या पिढीतल्या ताऱ्यांच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली. जेव्हा विश्वाचं वयोमान काही अब्ज वर्ष होत तेव्हा ते बिग बँग नंतरच्या स्थितीपेक्षा खूप निराळ होत. निर्मितीच्या वेळी स्थित असलेली प्रकाशमान ऊर्जा आता अब्जावधी दीर्घिकांच्या एका महाकाय समूहात रूपांतरित झाली होती. त्यातल्या काही दीर्घिका सर्पिल आकाराच्या, काही लंबवर्तुळाकाराच्या आणि काही दीर्घिका एकमेकांवर आदळण्यामुळे अनियमित आकारांच्या आहेत.
जन्म झाला आणि कार्बन, ऑक्सिजन आणि लोह यासारख्या जीवनावश्यक मूलद्रव्यांची निर्मिती होऊन कालोखाने ते नष्ट झाले. अब्जावधी वर्ष प्रसरणाची प्रक्रिया चालू राहिल्यामुळे विश्व आता विरळ होत आहे, विखुरलं जात आहे आणि अतिशय थंड होत चाललंय. शेकडो वर्षांपूर्वी आपला असा समज होता की पृथ्वी विश्वाचा केंद्रबिंदू होती. नंतर विज्ञानाने सिद्ध केलं की आपला ग्रह आणि इतरही ग्रह हे वस्तुतः आपल्या सूर्याभोवती फिरत असतात. आज आपल्याला हे कळलंय की सूर्य सुद्धा एक ताराच आहे. आपल्या आकाशगंगेमधल्या 4,00,000 ताऱ्यांपैकी एक. आणि आपली आकाशगंगा सुद्धा जी अब्जावधी ताऱ्यांपासून जरी बनली असली तरीही क्षुद्र भासे. जेव्हा आपल्याला जाणीव होते की विश्वातल्या शेकडो अब्जावधी दीर्घिकांपैकी ती एक आहे. आपली आकाशगंगा अस्तित्वात आली बिग बँग नंतर अब्जावधी वर्षांनी. म्हणजेच आता तिचं वयोमान आहे 13.2 अब्ज वर्ष. तिच्यातले सर्वात प्राचीन तारे अंदाजे 10 अब्ज वर्षांचे आहेत आणि सर्वात तरुण तारे काही अब्ज वर्षांचे. काही बाल ताऱ्यांचा तर आजही जन्म होत असतो. आपला सूर्य मध्यमवयीन तारा आहे. त्याचं वयोमान आहे 4.5 अब्ज वर्ष. वायू आणि धुळीच्या एका ढगातून त्याचा जन्म झाला, ज्याला आपण सौर तेजोमेघ म्हणतो. एका जवळच्या ताऱ्याच्या स्फोटक विनाशातून सूर्याचा जन्म झाला. एका विनाश पावणाऱ्या ताऱ्याच्या स्फोटातून निघालेल्या लहरींमधून सूर्यमाला निर्मितीच्या प्रक्रियेला चालना मिळाली. त्या ढगातल्या बहुतांशी वायू आणि धुळीपासून सूर्य निर्माण झाला आणि त्यातल्या काही अंश एकत्र येऊन भोवतालच्या कड्या आणि ढिगारे बनले. कड्यांमधल्या बहुतांशी द्रव्याचे एकीकरण होऊन ग्रह तयार झाले, जसे बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. बाकीच्या द्रव्यापासून प्लूटो सारखे छोटे ग्रह, उल्का आणि धूमकेतू बनले. 8 ग्रहांपैकी 3रा ग्रह पृथ्वी हीच फक्त अशा भागात आहे जिथे जीवन विकसित होऊ शकतं. ती शुक्राइतकी सूर्याच्या जवळही नाही जिथे तप्त पाण्याचं वाफेत रूपांतर होत असतं, किंवा मंगळाप्रमाणे त्याच्या खूप दूरही नाही जिथे पाणी गोठून बर्फ होतो. पाणी त्याच्या द्रवरूपात जीवनाच्या उगमासाठी आणि उत्क्रांतीसाठी खूप महत्वाचं असतं. सुरुवातीच्या काळात पृथ्वी अतिशय तप्त आणि वातावरण रहित होती. कालांतराने तिचा बाह्य पृष्ठभाग थंड होऊन खडखड कवच बनले, ज्याच्या गाभ्यात वितळलेला खडक होता. बऱ्याच ठिकाणी आतला द्रव ते कवच फोडून बाहेर आला आणि ज्वालामुखी निर्माण झाले, ज्यातून तप्त लाव्हा रस आणि वायू बाहेर फेकले गेले. या वायूंपासून पृथ्वीचे पहिले वातावरण बनले. एका सिद्धांतानुसार त्या सुरुवातीच्या वातावरणातील ढगांमधून हजारो वर्ष अविरतपणे पाऊस बरसला आणि आपले महासागर निर्माण झाले. आणखी एका सिद्धांतानुसार बर्फाळ स्फटिकाने बनलेल्या धूमकेतूंच्या आघातांमुळे पृथ्वीवरील पाण्याचे साठे निर्माण झाले असावे. अंतराळातून जर तुम्हाला आपल्या ग्रहाचा जन्म बघता आला असता तर कदाचित तो असा दिसला असता. आपल्या सूर्यमालेचं घनीकरण होण्याची प्रक्रिया 4.5 अब्ज वर्षांपूर्वी सुरू झाली. साधारण 2,000 कोटी वर्षांनंतर पृथ्वी अस्तित्वात आली. 3,00,000 वर्षांनंतर पृथ्वीवर वातावरण आणि महासागर निर्माण झाले. नंतर 5,00,000 वर्ष गेली आणि निळसर हिरवळ शेवाळाच्या रूपात प्राथमिक अवस्थेतील सजीव सृष्टी अवतरली. 5,00,000 वर्षांनंतर जीवाणू आणि साध्या वनस्पती अस्तित्वात आल्या. नंतर अब्जावधी वर्षांच्या कालावधीत अधिकाधिक गुंतागुंतीची रचना असलेल्या सूक्ष्म जीवांची उत्क्रांती होत गेली.
आधी समुद्रात आणि नंतर जमिनीवर. नंतर 2000 लाख वर्षांनी डायनोसॉर्स या महाकाय प्राण्यांनी पृथ्वीवर अधिराज्य गाजवलं. पण 700 लाख वर्षांपूर्वी एका मोठ्या उल्केच्या आघातानंतर झालेल्या ऋतुमानातील बदलांमुळे ते नाहीसे झाले आणि त्यातून सस्तन प्राण्यांच्या जलद उत्क्रांतीला चालना मिळाली. त्यात सर्वात पहिले होते मानव, ज्याने निसर्गालाच आकार द्यायला सुरुवात केली. आपल्या पूर्वजांनी दगडांची अवजारं बनवली, आगीचा वापर केला आणि शेती शिकून घेतली. भटके फिरस्ता असलेले आपण स्थायिक झालो. जीवन स्थिर स्थावर झाल्यावर माणसांना आकाशाचं निरीक्षण करायला भरपूर वेळ मिळाला. रात्रीच्या आभाळात विखुरलेले तारे बघताना आपल्या पूर्वजांना त्यात ओळखीच्या आकारांचा आणि रचनांचा आभास झाला, ज्यांना आपण नक्षत्र म्हणजे तारका समूह म्हणतो. आज आपल्याला संपूर्ण आकाशाला गवसणी घालणारी 88 नक्षत्र ओळखता येतात. त्यातली 12 राशी नक्षत्र म्हणून ओळखली जातात. आकाशात ती एका पट्ट्याच्या रूपात दिसतात. सूर्य, चंद्र आणि इतर ग्रह राशींच्या या पट्ट्यातून प्रवास करतानाचे चित्र दिसते. ठळकपणे दिसणाऱ्या नक्षत्रांपैकी एक आहे मृग म्हणजे ओरायन शिकारी, जे हिवाळ्यात आकाशात सहज दिसते. त्याच्या थोड्या पश्चिमेला आहे आकाशीय बैल वृषभ म्हणजे टॉरस, एक राशीय नक्षत्र. असा भास होतो की वृषभ त्या शिकाऱ्यावर हल्ला करतोय. त्या बैलाचा डोळा बनलेला आहे रोहिणी हा लाल रंगाचा एक महाकाय तारा. मृगाच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसतोय बृहद लुब्धक म्हणजे कॅनस मेजर मोठा कुत्रा, जो आहे सिरियस बरोबर म्हणजे व्याध डॉग स्टार. व्याध हा आकाशाचा सर्वात प्रखर तारा आहे आणि तिथे वरती दिसतोय पपी डॉग लघु लुब्धक म्हणजे कॅनस मायनर त्याच्या प्रश्वा या प्रखर ताऱ्याबरोबर. त्या काळातले मानव जंगली प्राण्यांच्या सानिध्यात राहायचे, त्यामुळे आकाशातही त्यांना प्राण्यांचे आकार दिसायचे, जसे की अस्वल. तिथे एक मोठा अस्वल आहे सप्तर्षी म्हणजे ओरसा मेजर आणि जवळच आहे छोटा अस्वल ध्रुव मत्स्य म्हणजे ओरसा मायनर. आपण पाहिलंच आहे मोठ्या अस्वलाच्या शरीराकडच्या भागाकडून दोन तारे छोट्या अस्वलाच्या शेपटाकडच्या ताऱ्याकडे रोखलेले आहे. तो तारा आहे नॉर्थ स्टार ध्रुव तारा म्हणजे पोलारिस. अगदी डोक्यावर आपल्याला दिसतंय लोकप्रिय राशीय नक्षत्र सिंह म्हणजे लियो, एक प्रखर तारा मघा म्हणजे रेग्युलस त्याच्या पंजाजवळ दिसतोय, जो खरं म्हणजे 4 ताऱ्यांनी बनलाय. आणि शेपट्याकडे आहे फाल्गुनी म्हणजे जनेबोला, जो तसा तरुण तारा आहे. दक्षिणेकडच्या आभाळात आपल्याला एक प्राचीन जहाज दिसतं आर्गो. आज आपण या जहाजाची 3 नक्षत्रांमध्ये विभागणी केली आहे. या प्राचीन जहाजाच्या शेडाला आपण म्हणतो नवशीर्ष म्हणजे वेला, मागच्या भागाला अरित्र म्हणजे पपीस आणि तळाच्या भागाला नौकातल म्हणजे करीना. नौकातलातला अगस्ती म्हणजे कॅनपस हा तारा आकाशातला दुसरा प्रखर तारा आहे. अगस्तीचा उपयोग दक्षिणी समुद्रात दिशादर्शक म्हणून केला जातो. दक्षिणेकडचं आणखी एक नक्षत्र दिशादर्शक म्हणून उपयोगी पडत. क्रूसचा आकार असलेला हा तारा 4 ताऱ्यांनी बनलेला आहे. हा आहे त्रिशंकू म्हणजे क्रक्स. याच्या भोवताली सर्वात प्रखर नक्षत्र आहे नर तुरंग म्हणजे सेंटॉरस. प्राचीन मानवांना तारे सेंटॉर या अर्ध मानव आणि अर्ध घोडा असलेल्या ग्रीक देवतेसारखे दिसले. नरतुरंगच्या
त्याच्या मागच्या खोरापाशी दिसतो आकाशातला तिसरा तेजस्वी तारा अल्फा सेंटॉरी, आणि बरोबर असतो प्रॉक्सिमा सेंटॉरी, जो संपूर्ण आकाशातला आपल्या सर्वात जवळचा तारा आहे. इथे भूतक म्हणजे भूत इज द हर्ट्समन या नक्षत्रात आपल्याला दिसतोय स्वाती हा चौथा तेजस्वी तारा. आकाशातला पाचवा प्रखर तारा आता पूर्वेकडे उगवताना दिसतोय अभिजीत म्हणजे वेगा, ज्याचं खगोल शास्त्रज्ञांनी सूर्यानंतर सर्वात जास्त संशोधन केलं आहे. हंस आणि गरुड नक्षत्रामधल्या श्रावण या ताऱ्यांबरोबर अभिजीतची अवकाशातील एक प्रसिद्ध त्रिमिती तयार होते जिला समर ट्रायंगल म्हणतात. हा त्रिकोण उन्हाळा सुरू झाल्याची सूचना देतो. तुम्ही कोणत्याही वेळी उघड्या डोळ्यांनी आकाशाकडे पाहिलं तर तुम्हाला 3000 तारे दिसू शकतात. काही खूप प्रखर असतात, काही मंद आणि बरेचसे दिसतही नाही. आपल्या आकाशगंगेतल्या 4000 लाख ताऱ्यांपैकी ते एक छोटासा हिस्सा आहे. विश्वाची भव्यता दर्शवण्यासाठी प्रकाश वर्ष ही संज्ञा वापरतात. म्हणजे एका वर्षात प्रकाश कापू शकेल ते अंतर. आपली सूर्यमाला आकाशगंगेच्या मध्यापासून 3000 प्रकाश वर्ष दूर आहे. देवयानी दीर्घिका जी उघड्या डोळ्यांनी दिसू शकणारी जास्तीत जास्त दूरवरची गोष्ट आहे, ती 20 लाख प्रकाश वर्ष दूर आहे. आणि देवयानी ही आपल्याला सर्वात जवळची दीर्घिका आहे. त्या पलीकडे शेकडो अब्जामध्ये आकाशगंगा आहे, ज्या अब्जामध्ये प्रकाश वर्ष दूरवर पसरलेल्या आहेत. मानवाने गेल्या 1000 वर्षांमधून आकाशाच्या निरीक्षणावरून विश्वाला समजून घेण्याचा प्रयत्न केलाय. आज आपण शक्तिशाली दुर्बिणी आणि संगणकांचा वापर करून विश्वाचं एक आकलनीय चित्र घडवण्याचा प्रयत्न करतोय. मानवाचं भवितव्य विश्वाच्या भावी उत्क्रांतीशी जवळून जोडलं गेलंय. जवळचे काही तारे नाश पावतील,
आणि काही नवीन ताऱ्यांचा जन्म होईल। अब्जावधी वर्षांनंतर सूर्य प्रसरण पाहून त्याचं एक लाल भडक गोळ्यात रूपांतर होईल आणि तो पृथ्वी तसेच त्याचे सौर ग्रहण घडवून टाकेल। पूर्वीच्या काही खगोल शास्त्रज्ञांनी असा सिद्धांत मांडला होता की प्रसरण पावणाऱ्या या विश्वाचा वेग मंदावे ते थांबे आणि मग ते ढासळण्याला सुरुवात होईल। या सिद्धांताबद्दल आता शंका व्यक्त केली जाते कारण नुकतंच खगोलशास्त्रज्ञांना शोध लागले एका गोष्टीचा जिला त्यांनी नाव दिले कृष्ण ऊर्जा आणि कृष्ण द्रव्य म्हणजे डार्क एनर्जी अँड डार्क मॅटर। अधिकाधिक कोणी समोर येत आहे। विज्ञानाची हीच तर खूबी आहे।